भोर तालुक्यातील भाटघर धरणामध्ये कोणत्याही प्रकारची गळती नाही. भाटघर धरणात गळती सुरू असल्याची अफवा पसरवली जातीये. नागरिकांना कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन जिल्हाधिकारी नवल किशोर राम यांनी केलंय. भाटघर धरणातून गळती सुरू असल्याचे संदेश सध्या सोशल मीडियावरून फिरत आहे. यावर विचारलं असता जिल्हाधिकाऱ्यांनी ही माहिती दिलीये. नाही, आता आमच्याकडे हवामान खात्याचा जो अंदाज आहे तो समोर आलेला आहे. हवामान खात्याच्या अंदाजप्रमाणे 4 तारीख रोजी मोठा पाऊसचा अंदाज होता, म्हणजे खूप अतिवृष्टीचा अंदाज होता आणि अतिवृष्टी ऑलरेडी झालेला आहे. आता परिस्थिती अशी आहे की हे जे पुढच्या 3 दिवस आहे, आजचा दिवस धरून हेवी रेनफॉलचा फोरकास्ट आहे, पण 4 तारीखसारखे पाऊसचा अंदाज नाही आहे. तर मी पहिल्यांदा हे पुणे शहरच्या लोकांना असं सांगू इच्छितो की आपण घाबरू नका किंवा कुठल्याही अफवावर विश्वास करू नका. आता पाण्याची पातळी जो आहे आता यापेक्षा कमीच होणार आहे, नंबर एक. दुसरा असा आहे की बरेच काही ब्रिजेस लोकांचा सूचना असा आहे की काही बंद होत आहे, काही धोका आहे, काही खतरा आहे, आपण त्याच्यावर जास्त विश्वास करू नका. मात्र 6 आमचे ब्रिजेस बंद आहे त्याची यादी आम्ही दिलेला आहे. काही लोक म्हणतात की हे पुणे बँगलोर हायवे बंद होणार आहे, अशी कुठलीही बातमीवर विश्वास आपण ठेवू नका. हे सगळे अफवा आहे. हे सगळे जे पूल आपण बंद केलेला आहे त्याचं कारण असं आहे की त्या ठिकाणी पाण्याची पातळी खूप जास्त आहे. जर पाण्याची पातळी कमी झाली तर नक्कीच आम्ही उद्या संध्याकाळी पण सुरू करू शकतो आणि याच्यामध्ये कुठलाही असा धोका नाही आहे लोकांना, म्हणजे हा पण खरे आहे. सर्व ठिकाणी ट्रॅफिक पोलीस तिथे ऑलरेडी आहे त्यांना, नंबर एक. दुसरा असा आहे की जो काही लो लाईंग एरिया आहे तिथे पाण्याची पातळी वाढली त्याच्यामुळे लोकांना खूप त्रास होतो. मी सर्वांना अपील करू इच्छितो, सर्वांना निवेदन करतो की आपण प्रशासनाला सहकार्य करा. आपण नक्कीच खूप चांगले सहकार्य करतायत. ही त्रास तुम्हाला मात्र उद्या संध्याकाळीपर्यंतच फेस करावा लागेल. काही विशेष परिस्थितीमध्ये जर समजा की पाऊस थांबला नाही तर अजून 1-2 दिवस आपल्याला अडचण येऊ शकते. पण आपला हे सगळे डॅम सगळे भरून गेलेला आहे म्हणूनच हे पाणी शहरामध्ये येतो. पुणे शहरामध्ये खूप पाऊस आहे म्हणून हे प्रॉब्लेम नाही आहे. आपल्याकडे हे जे डॅम्स आहेत मावळ आणि मुळशी त्याच्यामध्ये जे पाणी भरून गेलेलं आहे त्याच्यामुळे आपला हा प्रॉब्लेम आपल्याला फेस करावा लागते. 6 तारीख रोजी सुद्धा आपण स्कूल्स कॉलेजेस सगळे बंद केलेलं आहे. त्याच्यामध्ये अंगणवाडी केंद्र तसेच आपला प्री स्कूल जे असते ज्या ठिकाणी खूप लहान मुलांचे स्कूल आहेत त्या ठिकाणी सुद्धा सगळे बंदी आपण केलेला आहे. ट्रॅफिकचा थोडाफार प्रॉब्लेम आपल्याला फेस करावा लागेल, पण मला संपूर्ण विश्वास आहे जसे की माहिती आमच्याकडे आहे उद्यापासून स्थितीमध्ये सुधारणा होईल. काही कारणामुळे जर पाऊस थांबला नाही किंवा पाऊस अजून जास्त झाला तर थोडाफार आपल्याला जास्त त्रास होऊ शकते, पण मला असं वाटतं की परिस्थितीमध्ये खूप म्हणजे आता परिस्थिती कालपेक्षा नक्कीच म्हणजे खूप चांगला होईल. आता दुसरा असं आहे की जेव्हा आपल्याकडे काही आपदा येतो तेव्हा खूप सारे सोशल मीडियावर वेगवेगळे अफवा येते, पण त्याच्यावर आपण जास्त विश्वास करू नका. आपण थेट जिल्हाधिकारी कार्यालय, म्युनिसिपल कॉर्पोरेशनचे म्युनिसिपल कमिशनर, आपले पोलीस अधिकारी आहे, सर्वांना डायरेक्ट आपण थेट संपर्क करा. कुठलाही काही अडचण कोणाला आम्ही येऊ देणार नाही. आपले बरेच काही लोक कॅम्प्समध्ये आहे पूर्ण जिल्हाभरात. इनफॅक्ट हा पुणे शहरमध्ये नाही तर बाकी ठिकाणी पण प्रॉब्लेम आहे, त्याच्यामध्ये मावळ, मुळशी, खेड तालुका. मी अशोक शेळके, पोलीस निरीक्षक, हवेली पोलीस स्टेशन, याद्वारे सर्व पुणेकरांना जाहीर निवेदन करतो की मी सध्या खडकवासला या ठिकाणी भेट देऊन आलेलो आहे. खडकवासला भिंतीवर स्वतः जाऊन आलो, त्या ठिकाणी पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांशी समक्ष चर्चा केली. खडकवासला धरणाला कुठल्याही प्रकारे धोका नाही, कुठल्याही प्रकारे तडे गेलेले नाहीत. नागरिकांनी कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. या ठिकाणी पोलीस यंत्रणा सतर्क असून आम्ही परिस्थितीवर लक्ष ठेवून आहोत. जो काही पाण्याचा विसर्ग चालू होता सकाळपासून साधारणतः तेवढाच विसर्ग आता चालू आहे, त्यामध्येही कुठली वाढ करण्यात आलेली नाही. वाढ करण्यापूर्वी नागरिकांना कळवण्याबद्दल तजवीज ठेवलेली आहे. तरी पुणेकरांना विनंती करण्यात येते की आपण कोणी अफवांवर विश्वास ठेवू नये. जर कोणी अफवा पसरवतील तर त्यांच्यावर फौजदारी स्वरूपाच्या कारवाया करण्यात येतील. तरी सर्वांनी याची नोंद घ्यावी. धन्यवाद.